आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबिटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। पूर्वजांकडून आलेला कलेचा वारसा वैभववाडी तालुक्यातील अरुळे गावचे सुतार कुटुंब जपताय। 4 पिढ्यांची असलेली गणेश चित्रशाळा या भागातील प्रसिद्ध शाळा म्हणून परिचित आहे। या चित्रशाळेचा घेतलेला हा आढावा। वडिलोपार्जित आलेली संपत्ती प्रत्येक जण सांभाळतो, पण वडिलोपार्जित कला जतन करणं सध्याच्या युगात थोडं कठीण बनलंय। मात्र याला अपवाद ठरले ते वैभववाडी तालुक्यातील अरुळे गावचे सुतार कुटुंब। पिढ्यानपिढ्या चालत आलेला गणेश चित्रशाळेचा वारसा या कुटुंबाने जपलाय। या गावातील रमेश सुतार यांची ही गणेश शाळा आहे, जी त्यांच्या आजोबांनी सुरू केली होती। त्या शाळेत आता 4थी पिढी कलाकार म्हणून घडते। पूर्वजाची शाळा आहे पहिली, म्हणजे पूर्वी आजोबा करत होते, आजोबानंतर वडील चुलतेने केले आणि वडील चुलत्यानंतर आम्ही आत्तापर्यंत आम्ही चालवली आहे। एकूण मूर्त्या 250 आहेत, POPच्या 100 आहेत आणि 75 मूर्त्या मातीच्या आहेत। आमच्याकडे मागणी अशी आहे, प्रत्येक मुलाच्या बाबतीत चित्रशाळेच्या बाबतीत प्रत्येकजण येतो आपल्या हौशीनुसार, आपल्या चॉईसवर, आपल्या लेवलला जी जेवढी आपल्या हाईटची मूर्ती पसंत करून नावाचं लेबल टाकून जातो। त्या पद्धतीने आम्ही त्यांना मागणीसुद्धा जसं पाहिजे तसं रंगून मूर्त्या देतो। आमच्या छोट्या मूर्ती मातीपासून यूज असून 1.5 फूट लहान मूर्ती, लास्ट 4 फुटापर्यंत मोठी मूर्ती असते। या आमच्या पंचकृषीत आजूबाजूची जवळजवळची जी गावं आहेत तिकडून सर्व जशी मुळापासून जी वडिलापासून चालली आहेत ती कुळं आमच्याकडे आहेत, काय अधिक नवीन येत राहतात आणि त्या पद्धतीने आम्ही देतो त्यांना ते हे करून रंगवून वगैरे। यामध्ये मूर्त्या माझे 2 आहेत, मुलगा एक येतो काय आणि वाड्यातले पोरगे मला मदत करतात। नियोजन असं काय नाही, चालत आलो आम्ही। नियोजनाचा भाग म्हणजे जून जुलैपासून आम्ही चालूच करतो। पहिले मातीचं चालू करतो, नंतर POPच्या घासायला घेतो। आधा करून आम्ही रात्रीच काम जास्त करतो। कोणाला धोतर पाहिजे, नवीन फेटा पाहिजे, ज्याला पाहिजे तशा त्या मागणीनुसार आम्ही करून देतो। आहे जोपासतात, मुलगे आहेत 2, पुतण्या 2 आहेत, त्यांनी जोपासना चालू ठेवली आहे। सध्या या चित्रशाळेचा डोलारा रमेश सुतार हे पाहतात। त्यांनी या शाळेचा दगडी रंगापासून ते आताच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानातील रंगांपर्यंतचा प्रवास अनुभवलाय। आता 4थ्या पिढीकडे कलेचा वारसा त्यांनी सोपवलाय। घरातील तरुणांनी ही कला अंगीकारली आहे। माझं नाव संतोष गणपत सुतार। मी लहानपणापासून मला आवड, आमच्या घरात आजोबा करायचे, पहिले आजोबांनंतर काका करायचे, काकांनंतर आम्ही शाळेला वगैरे जायचो ना, तर त्याच्या आधी शनिवार असून दे रविवार असून दे, तर आम्ही सकाळी 4-5 वाजेपर्यंत ते बघत असायचो। त्यामधून आम्ही ते शिकत स्वतः आता आम्ही करतो। मी मातीचं काम पूर्ण करतो, मातीच्या कामानंतर शेडिंग म्हणजे कलर काम तर पूर्ण करतो, लेखणीचं काम करतो, धोतर नेसवायचं असेल ते नेसवतो, म्हणजे कापडीमध्ये असतं ना ते, परत फेटा बांधायचा असेल फेटा करतो। जशी गिरायकांना पाहिजे असेल जो कलर असेल, आम्हाला आता व्हॉट्सअपवर म्हणजे गिरायक असतात ना, तर ते व्हॉट्सअपवर आम्हाला पाठवतात, हा कलर पाहिजे मला हा धोतरला स्ट्रक्चर करून पाहिजे,
तर ते आम्ही तसं त्यांचं काम करून देतो. मी प्रत्यक्ष नाही म्हटलं तरी 7वी 8वी असल्यापासून मी काम करतो मी. पण त्याच्या आधी मी म्हणजे 5वी 6वी असल्यापासून मला चांगली म्हणजे मातीचं काम वगैरे. त्यावेळी आमच्याकडे बाहेरून माती आणायची, म्हणजे कुर्लीतून किंवा नादवड्यातून. ती आपली ह्याची माती असायची, म्हणजे डोंगरात नसून खतून आणलेली. त्या मातीतून मग गणपती करायचे ना काका. तर तिथून मग ती माती मळलेली असायची, ती मळायला लागायची. किंवा त्या मातीला वाडीतली मुलं येऊन घनाने साकता विकटायची. मग आम्हाला बाजूला बसून त्या आतमध्ये दगड असायचे बारीक बारीक, मग ती दगड काढायला लागायची. मग ते असं बघून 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 ती मग आम्हाला त्यातून कारण शिकण्याची कला मिळाली. त्यावेळी बोरूचे कलर किंवा तो गाळ वगैरे असायचा, म्हणजे तो अभ्रक असायचा, तो फडक्याने गाळून बिळून करावा लागायचा. पर तो व्हाईट कलर असायचा, तो खड्यामध्ये यायचा. मग तो रात्री उमळत घालून तो सकाळी गाळून बिळून तो करायचा. आता कसं तयार कलर मिळतात, वॉल्सनचे किंवा तुमचे स्कायवेचे, असे कलर चांगले चांगले कलर आलेले आहेत आता. त्यामध्ये आता गनला पण काही त्रास होत नाही. पहिल्यांदा ते गाळलेले नसायचे, तो गाळ खाली वगैरे बसायचा, त्यामुळे गन सोंडा वेंधायचे. आता गन वगैरे काही सोंदत नाही, व्यवस्थित काम होतं, क्लिअर काम होतं. आता तर सर्वांना एक आसन म्हणजे चौरंग पाहिजे असतो, पाठीमागे प्रभाव पाहिजे असते. म्हणजे ते 4-5 वर्षापूर्वीची गोष्ट. आता लोकांना कसं आहे, धोतर आणि फेटा घालायचा असतो, त्यामुळे काही लोकांना आता पाठीमागे प्रभाव लागत नाही, फक्त आसन पाहिजे असतं, सिंहासन. तर ती ओपन वगैरे मूर्ती असते आणि त्या मूर्तीमध्ये ते आम्हाला करावी लागते तशी किंवा आणावी लागते POPची. जास्त करून आता काही जण परत आता मातीची शाडूची मूर्त्या मागणी करतात, त्यामुळे POP थोडंसं कमी वाटतंय आणि शाडूची मूर्ती आता लागते. पण POPचं कसं होतं, काही लोकांना वजन वगैरे उचलायला म्हणजे हे होतं ना, जास्त होतं, त्याच्यामुळे POPची मूर्त्या घेऊन जातात. POPच्या मूर्तीवरती रंगकाम चांगलं खुलून दिसतं. किंवा मातीच्या मूर्तीमध्ये थोडंसं कलर करताना थोडंसं हे होतं, म्हणजे डीम होतं थोडंसं, म्हणजे त्याला परत कलर करावं लागतं. मी म्हणजे काका माझे करायचे ना गणपती, त्याच्यानंतर जेव्हा मी कलर कामाला गन हातात घेतला हा शेडिंगचा, त्याच्यानंतर जसं मुलांना म्हणजे आताची जी मुलं आहेत, तरुण मुलं, त्यांना जसे जसे कलर पाहिजेत तसं तसं कलर द्यायचं मी काम करतो. त्याच्यामुळे मुलांना माझ्या शाळेत नाही म्हटलं तरी दरवर्षाला 5 ते 6 गणपती वाढत आहेत दरवर्षी. त्याच्यामुळे जसं जसं मुलांना मोबाईलवरती कुठे व्हॉट्सअपला कुठे इन्स्टावरती फोटो मिळतात, तसे मला फोटो टाकतात, तसं तसं मी त्यांना कलर काम करून देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.